नमस्कार, मी शौनक अभिषेकी. नमस्कार, मी ऋषिकेश रानडे. नमस्कार, मी प्राजक्ता रानडे. हे पैसे जमणारे आहेत ते बरोबर योग्य ठिकाणी आणि जिथे गरज आहे तिथेच वापरली जाते याची ग्वाही ते देत आहे. नमस्कार रसिक हो, मी नंदेश विठ्ठल. नमस्कार, कसे आहात? मी श्वेता परत एकदा तुमचं मराठी मुलगी इन युके या आपल्या युट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. आपण या चॅनलवरती युके बद्दल मराठीमधून माहिती घेत असतो. तर मंडळी, सध्या भारतात कोरोना व्हायरसमुळे अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यात महाराष्ट्र राज्य हे कोरोना व्हायरसमुळे अतिशय वाईट पद्धतीने अफेक्ट झालेलं आहे. हा प्रसंग अतिशय बिकट आहे आणि म्हणूनच महाराष्ट्र मंडळ लंडन आणि युकेमधील इतर मराठी ग्रुप्स आणि मराठी संस्थांनी एकत्र येऊन एक फंड रेज करायचं ठरवलेलं आहे. या फंडमधून निर्माण झालेली जी अमाऊंट असेल ती अमाऊंट महाराष्ट्रातील अतिशय वाईट पद्धतीने अफेक्ट झालेल्या भागांमध्ये वेगवेगळ्या स्तरांवरती वापरण्यात येईल. तर मराठी मुलगी इन युके आपल्या युट्यूब चॅनलकडून तुम्हाला आवाहन करते की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला शक्य असेल ती मदत प्लीज करा. महाराष्ट्रातील दिग्गज कलाकारांनी तुम्हाला या मदतीसाठी विनम्र आवाहन केलेलं आहे. त्या क्लिप्स मी पुढे जोडतीये. या क्लिप्ससाठी मी गमभन युके या संस्थेची आभारी आहे. नमस्कार, मी ऋषिकेश रानडे. नमस्कार, मी प्राजक्ता रानडे. सध्या आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की भारतामध्ये इंडियामध्ये कोविड सिच्युएशनमुळे सगळीकडे खूप अवघड परिस्थिती झाली आहे आणि त्यात महाराष्ट्र हे कोविडचं एक सेंटर झालं आहे जिथे परिस्थिती खूपच अवघड आहे असं आपण सगळे बघतो आहोत. यातच एक खूप चांगली गोष्ट ह्या सगळ्या परिस्थितीत अशी की महाराष्ट्र मंडळ लंडन तसंच युके मधल्या अन्य सर्व महाराष्ट्र मंडळांनी व मराठी ग्रुप्सनी एकत्र येऊन फंड रेझिंग कॅम्पेन महाराष्ट्राच्या मदतीसाठी सुरू केलं आहे. आणि महाराष्ट्रात किंवा ज्या ज्या भागांमध्ये अतिशय मदतीची गरज आहे अशा सर्व भागांमध्ये पोचून ती मदत पोचवण्याचा वेगवेगळ्या स्तरावरनं प्रयत्न होणार आहे. आणि यासाठीच आज आम्ही दोघंही आपल्याला सर्वांना आवाहन करतो आहोत. नम्र आवाहन आहे की या कॅम्पेनमध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि या मेसेज सोबत जी लिंक दिलेली आहे त्या लिंकद्वारे तुम्ही डोनेट करू शकता. तर आम्हाला खरंच असं वाटतं की तुमचं डोनेशन हे फार मोठ्या कामासाठी मोठ्या मदतीसाठी असणार आहे, तेव्हा जरूर डोनेट करा. तुमच्या ज्या पॉसिबिलिटी असतील तशानुसार तुमच्या सोयीने डोनेट करा, पण नक्की याच्यात सहभागी व्हा. आणि मला वाटतं आपण सगळे मिळून या संकटातनं अशा रीतीने बाहेर पडू शकू. सो जास्तीत जास्त लोकांनी यात सहभागी व्हावं ही विनंती. धन्यवाद. धन्यवाद. नमस्कार, मी शौनक अभिषेकी. पूर्ण विश्वावर आज कोविड नावाचं संकट आलेलं आहे, पण त्यातल्या त्यात भारत देशात आणि विशेषतः महाराष्ट्र राज्यात आज फार वाईट परिस्थिती आहे. ऑक्सिजनची कमतरता, ट्रीटमेंटचा अभाव, हॉस्पिटल्समध्ये बेडची कमतरता, यामुळे मेडिकल स्टाफ, डॉक्टर्स, नर्सेस, वॉर्ड बॉईज यांच्यावर जे प्रेशर येत आहे की त्यांचं पूर्ण काम असूनही त्यांना पाहिजे तसं यश याच्यात मिळत नाही. लंडनचं महाराष्ट्र मंडळ आणि युकेमधली इतर महाराष्ट्रीयन मंडळी आणि मंडळ मिळून भारतासाठी आणि महाराष्ट्रासाठी एक फंड रेझिंग कॅम्पेन चालवत आहेत. हे फार मोठं कार्य आहे आणि यात मी स्वतः त्यांच्याबरोबर सहभागी आहे, उभा आहे त्यांच्याबरोबर. त्यांच्या या कार्याला यश लाभो ही मी सदिच्छा देतो आणि आपण सर्वांनी मिळून या संकटाविरुद्ध या लढाईमध्ये त्यांच्याबरोबर उभे राहूया आणि हे फंडरेझिंगचं काम करूया. माझ्या स्वतःकडून जे काही होऊ शकेल ते मी नक्कीच करेन, पण आपणही यात सहभाग घ्यावा ही नम्र विनंती. या माझ्या अपील सोबत या व्हिडिओ बाईट सोबत एक लिंक असेल, त्यावर क्लिक करून आपण डोनेट करू शकता. हे डोनेशन जे आहे किंवा हे पैसे जमणारे आहेत ते बरोबर योग्य ठिकाणी आणि जिथे गरज आहे तिथेच वापरली जाते याची ग्वाही ते देत आहे. धन्यवाद. नमस्कार रसिक हो, मी नंदेश विठ्ठल. आला आला बिकट काळ आला, आला आला हा बिकट काळ आला, जगावरी घाला, जन हळहळला,
देश बघा भयभीत झाला, देश बघा भयभीत झाला, जगी कोरोनाने केला हल्ला, जी जी जी। मंडळी, हा पोवाडा मी मागच्या वर्षी माझ्या फेसबुकवर अपलोड केला। मी यासाठी केला कारण जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रावर संकट आली तेव्हा या शाहिरांनी, लोककलावंतांनी, साहित्यिकांनी वेळोवेळी या महाराष्ट्राला संकटातनं बाहेर काढण्याचं काम केलं। मंडळी, हा पोवाडा, हे गीत आपल्याला स्फुरण देण्यासाठी, एक पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी, आपल्याला लढण्यासाठी मी हा पोवाडा केला होता। मंडळी, आज आपण या कोरोनाच्या या व्हायरसशी लढतो आहोत, सबंध जग हैराण झालंय, त्यातनं मुंबई भारत तरी कसे सुटेल? या मुंबईमध्ये, या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती हाताबाहेर निघाली आहे। मंडळी, या परिस्थितीला, या परिस्थितीवर मात करण्यासाठी युके मधले माझे सर्व मराठी बांधव एकवटले आहेत, सर्व महाराष्ट्र मंडळ एकवटलं आहे। महाराष्ट्र कोविड रिलीफ फंड या संकटातनं महाराष्ट्राला बाहेर काढण्याचं काम करते। मंडळी, आपल्याला काय करायचं आहे? तर आपल्याला या कोविड रिलीफ फंड मध्ये आपल्याला आपला छोटासा हिस्सा द्यायचा आहे आणि महाराष्ट्राला पुन्हा एकदा आपल्या पायावर उभं करायचं आहे, या भारताला पुन्हा एकदा आपल्या पायावर उभं करायचं आहे आणि या कोविडला इथून पळून लावायचं आहे। परिस्थिती फार हाताबाहेर गेली आहे मंडळी, तर या परिस्थितीला पुन्हा एकदा आपल्याला बळ देण्यासाठी, या परिस्थितीवर मात करण्यासाठी महाराष्ट्र कोविड रिलीफ फंड पुढे आलाय, त्याला हात देऊया, त्याला साथ देऊया। माणूस जपा, माणूस जगवा हे ब्रीदवाक्य पुढे घेऊन आपण महाराष्ट्रासाठी पुढे येऊया आणि इथल्या लोकांना पुन्हा एकदा या संकटातनं बाहेर काढूया। जय महाराष्ट्र।